रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। वैभववाडी शहरातील स्टॉल धारकांच्या बाजूने शिवसेना पक्ष आहे। या स्टॉल धारकांचा रोजगार आम्ही घालवू देणार नाही असा विश्वास शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी उपोषणकर्त्यांना दिलाय। वैभववाडी शहरातील अतिक्रमण हटवण्याबाबत नगरपंचायतीने पाऊल उचललंय। शासकीय जागेतील स्टॉल हटवण्याचे आदेश दिलेत। यावरून स्टॉल धारक आक्रमक झाले। गुरुवारपासून स्टॉल धारकांचं उपोषण सुरू आहे। या उपोषणाला शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी भेट दिली। उपोषणाला पाठिंबा देत मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली। स्टॉल धारकांचा सकारात्मक विचार करावा अशी सूचना केली। तसेच स्टॉल धारकांचं शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांची भेट घेऊन हा विषय मार्गी लावूया असा सल्ला देखील दिला। ही सर्व माझ्या तालुक्यातील स्थानिक मंडळी आहेत। या सर्वांचेच माझे जवळचे संबंध आहेत। हा जो आज इथे सर्व बसलेले हे कुठल्याही पक्षाचे नाही आहेत, सर्व पक्षीय सर्वजण बसलेले आहेत। नगरपालिकेच्या भूमिकेच्या विरोधात हे सर्व बसलेले आहेत। मुख्याधिकाऱ्यांनी जे त्यांना भूमिका दिलेली आहे त्याच्या विरोधात ते बसलेले आहेत। मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की ठराव झाले, त्या ठरावाप्रमाणे असे बरेच ठराव आहेत जे काही मुख्यमंत्री जर काढले गेले तर असे बरेच ठराव धूळखात पडलेले आहेत ज्याचं पालन आजपर्यंत झालेलं नाही। सत्ताधारी नगराध्यक्ष आहेत, इथे नगर आमदार आहे, पालकमंत्री इथले आहेत। मी त्यांना जो सोपा मार्ग आहे हा सर्व स्टॉलधारकांना सांगितलेला आहे की सत्ता आमच्याकडे नसली तरी आमची भूमिका ही तुम्हाला कोणत्याही तुमच्या हातातला रोजगार जाऊ नये यासाठी आम्ही ठामपणे तुमच्यावर आहोत। तुम्ही सांगाल तिथे तुमच्यावर यायला तयार आहोत। तुमच्या सर्वांचं पत्र द्या। जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येणार असतील तर अंगणेवाडीला जर येणार आहेत तर त्यावेळेला पाहिजे तर निवेदन द्यायला आम्ही स्वतः, संजयजी या, आम्ही स्वतः बरोबर येऊ। कारण हा वैभववाडीतल्या सर्व नागरिकांचा प्रश्न आहे, कुठल्या एका पक्षाचा नाही। आणि मुंबईच्या निकषाप्रमाणे म्हणजे SRAचा निकष आहे, झोपडपट्टीचा जो निकष मुंबईला आहे अनधिकृतचा, त्या निकषाप्रमाणे यांचं पुनर्वसन व्हावं या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत। आणि यासारख्या यांच्याबरोबर आम्ही आहोत। यांना उपोषणासाठी आम्ही तेवढंच सांगितलं की उपोषण करण्यापेक्षा जर उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येतात तर त्यावेळेला त्यांनी येऊन तिथे जर तो सनदशीर मार्गाने जर आपण तो मार्ग मांडला तर त्यातून तोडगा निघू शकतो। आणि त्याचबरोबर त्यांनी पालकमंत्र्याला आणि संपर्क साधून पालकमंत्र्याशी चर्चा करावी। अन्यथा उद्या जर ही सर्व मंडळी येत असतील तर मी त्यांच्यावर स्वतः आम्ही पालकमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला निवेदन देऊ। आणि हा वैभववाडीतल्या सर्व शहरवासियांचा विषय आहे आणि तो त्यातून मार्ग काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।